नमस्कार, रेत एज्युटेक मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण अशा एका अतिशय महत्त्वपूर्ण एज्युकेशनल ॲप विषयी आज आपण माहिती घेणार आहोत। या ॲप मध्ये तुम्ही केवळ फोटो काढून तुम्ही गणित कसल्याही प्रकारची गणित तुम्ही एका क्षणामध्ये तुम्ही सोडवू शकाल। तर या पद्धतीने जर तुम्हाला गणित सोडवायचे असतील म्हणजे तुम्हाला या गणितामध्ये तुम्हाला काही टाइप करावं लागणार नाही। समजा मी या ठिकाणी काही एग्जांपल या ठिकाणी उदाहरण म्हणून मी घेतो। अशा कोणत्याही प्रकारची जर आपण गणित घेतले ते गणित आपल्याला केवळ एक फोटो काढून आपण या ठिकाणी ही सर्व प्रकारची गणित विथ स्टेप विथ एक्सप्लेनेशन विथ ग्राफ या पद्धतीने त्याचं तुम्ही ॲनालिसिस करू शकता। ती गणित तुम्ही सोडवू शकता। म्हणजे आता एक्झाम्पल या ठिकाणी कोणत्याही प्रकारची गणित असू द्या, या ठिकाणी आता या ठिकाणी आपण फोकस ॲडजस्ट करायचा जो गणिताचा जो प्रॉब्लेम आहे, जे उदाहरण आहे ते उदाहरण आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आणि या नंतर कॅमेरा या बटनावरती क्लिक करायचं। हे क्लिक केल्यानंतर हे तुमचं गणित जे काही तुमचा प्रॉब्लेम आहे हा ॲनालिसिस होतो आणि या ठिकाणी तुम्हाला सोल्युशन देतं। ज्यावेळी तुम्हाला असं रेडमध्ये तुम्हाला सोल्युशन येतं, याचा अर्थ जर तुम्हाला याचं एक्सप्लेनेशन बघायचं असेल तर आम्ही ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहेत। तर अशा पद्धतीचे तुम्हाला आणखी नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आत्ताच आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। जय हिंद, जय कर्मवीर।